आहे। चला श्री काळभैरव नृत्य कला पथक का विलंब होतोय, कृपया सहकार्य करा, लवकर या। काळभैरव नृत्य कला पथक, आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे एकूण सहभागी जे नृत्य पथक आहेत ते अधिक आहेत आणि त्यांचं सर्वांचं सादरीकरण वेळेत होणं अभिप्रेत आहे, त्यामुळे कृपया सहकार्य करा। मधली जी वेळ आहे ती आपण साधूया। आपण एखादं सादरीकरण असताना शेवटचं गीत सादर होण्याच्या पूर्वीच आपण इथे थांबायचं आहे। पुढचं जे आहे भैरी भवानी नृत्य कला पथक, आपण तसं ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेस आपण इथे थांबायचं आहे। या मधल्या काळामध्ये आम्हाला जे जे सहकार्य लाभलेलं आहे त्यापैकी आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संतोष पाटील साहेबांना त्यांनी जे सहकार्य दिलेलं आहे त्याबद्दल आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभा उपाध्यक्ष श्री अनाजी गुरु साहेब यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे। तसेच वॉर्ड क्रमांक 99 प्रसाद जाधव यांच्या वतीनं चंद्रकांत पाष्टे यांचा आम्ही सत्कार करीत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे। चला काळभैरववाले, आपण आधीच यायला उशीर केलाय त्यामुळे आता तयारीसाठी अधिक वेळ काढू नका, सहकार्य करा कृपया। पुढच्यानी तयार व्हायचं आहे। ज्या वेळेला आता जे काळभैरव कला पथक आहे त्यांचं पद चालू असेल तेव्हा तुम्ही इथे थांबायचं आहे, म्हणजे मधली वेळ जी आहे ती आपल्याला वाचवता येईल। भैरी भवानी नृत्य कला पथक, आपण तशी दक्षता घ्या। तसेच आम्ही वेळेला या ठिकाणी नृत्याचा कार्यक्रम करतो, नाचांचा कार्यक्रम करतो, त्यावेळेला आपले शाहीर भोईर साहेब हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात आणि नेहमीच ते वेळेमध्ये उपस्थित असतात आणि जोपर्यंत कार्यक्रम संपत नाही तोपर्यंत ते या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला जे सहकार्य देतात त्याबद्दल श्री भोईर साहेबांचा, शाहीर भोईर साहेब एक नावाजलेलं नाव आहे शाहीरमध्ये आणि हे त्यांनी मला वाटतं 2 वर्षापूर्वी एक अतिशय सुंदररित्या गीत सादर केलं होतं गेल्या वर्षी आणि त्या गीताला खरोखरच प्रेक्षकांची एवढी दाद होती की भोईर साहेब म्हणजे काय ही त्यावेळेला त्यांनी दाखवून दिलं होतं। तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले श्री कवी प्रवीण शेळके आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत, तर प्रवीण शेळके यांचा सत्कार करीत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे। श्री प्रवीण शेळके, कवी प्रवीण शेळके, तुमची तयारीसाठीची जी वेळ आहे ती सुरू झालेली आहे, कृपया 5 मिनिटात आपण तयारी करा। तसेच या ठिकाणी पवनपुत्र ABC यांच्या वतीनं आमचे नेहमीच आम्हाला सहकार्य करणारे आणि वेळोवेळी अडचणीला बात करून आमच्या पाठीशी उभे राहणारे श्री प्रसाद माळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत। या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी संतोष पाटील यांना विनंती करेन की प्रसाद माळी यांचा सत्कार करावा। तसेच आमचे ज्येष्ठ नागडे आगीपाड्याचे श्री वामन कारभारी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचे चिरंजीव हे नेहमीच भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते असल्यामुळे श्री वामन कारभारी यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करीत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा। तसेच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हिरामन वाघमारे हे देखील उपस्थित आहेत, तर मी विनंती करतो की हिरामन वाघमारे
यांचा त्यांनी सत्कार करायचा आहे. श्री भोईर साहेब, शाहीर भोईर साहेब हे त्यांचा सत्कार करतील. तसेच आमच्या संतोष पाटील यांना नेहमी सहकार्य करणारे श्री बाळा पाटील हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आज हजर आहेत. तर बाळा पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. श्री बाळा पाटील मला वाटतं संगीतकार आता आलेले आहेत, त्यांना लवकर करा. तसेच धोंडकरचे बुवा ज्यांनी गेल्या वर्षी मला वाटतं बरंच गाजावाजा केला, पण गायकी जरूर सुंदर केली होती, असे जनार्दन म्हात्रे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. आलादी गुरु साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. कवी आणि गायक असे दोन्ही भूमिका ते निभावतात. बुवा जरा आपलं नाव सांगितलं तर बरं होईल. भूषण भूषण दापोलीचे श्री भूषण यांना देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपला देखील या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येथोटी सत्कार करतो आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. श्री भूषण परीक्षक साहेब थोडासा वेळ घेतला, त्यामुळे नाही यांची जर तयारी चालू आहे, कारण त्यांचे संगीतकार आता झालेत. जरा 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 त्वरा करा. ओके ओके. पुढच्या कलापथकाला थोडीशी दक्षता घ्या की आपण अधिक वेळ आपल्याला जाणार नाही. आपण सर्व तयारी करा. चला, झाली का तयारी? शाहीर पुढे आपल्याला आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः 7:30 वाजता सर्वांनी आशिष केला असता वेळेत आपण होणार आहे. त्यामुळे आपला कार्यक्रम सुद्धा त्या पद्धतीने पुढे गेला पाहिजे. थोडीशी गती घेऊया कार्यक्रमाला. आपल्याला स्पर्धा पूर्ण करायची, अजून 5 सादरीकरण होणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं रसिक प्रेक्षक आहेत, त्यामुळे त्यांचं सुद्धा मनोरंजन झालं पाहिजे. मला विनंती आहे सर्व रसिक प्रेक्षकांना की जिथे जिथे तुम्हाला टाळ्या वाजवायची इच्छा होईल त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवा, म्हणजे कार्यक्रमाची रंगत वाढेल. एकदा होत्या टाळ्या सर्व आपल्या कलाकारांसाठी, कारण प्रत्येक कलाकार जीव ओतून आपली कला सादर करतात. त्यामुळे आपल्या सर्वांचा प्रतिसाद सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. ही जरी स्पर्धा असली तरी टाळ्या वाजवण्याला बंदी नाही आहे, याची आपण काळजी घ्या. यशवंत खार नाच मंडळ यांचे बुवा श्री अनिल बुवा यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. यशवंत खार नाच मंडळाचे श्री अनिल बुवा. चला दादा, तुमची मोठी तयारीला गेलेली जी वेळ आहे ती बऱ्याच जरा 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 आले त्यांचे बुवा आले या पटापट.
हरकत नाही. आता आपले शब्द आलेले आहेत आणि आता अधिक विलंब न लावता आपण कार्यक्रम सुरू करूया. स्वागत आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. शाहीर आपल्या गाण्याची प्रत द्या. एक झेरॉक्स प्रत द्यायची आहे. काय चॉकलेट काय भाजी गोवा दारू काय नाही करायचं गिरवेच नाही. शाहीर काही विचारायचे असेल तर आता भेटून घ्या कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी. चला, आणि मला वाटतं आपण गेल्या वेळेला कार्यक्रम केला. गावात पण एक युट्यूबला भेटला रा उभा काका हिरा पण काका हा सांग. शाहीर सज्ज आहेत, मुलं सुद्धा आलेली आहेत. एकदा रसिकांनी जोरदार शुभेच्छा देऊया. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सात पाहिजे 7 4 ला 5 7 शाहीर झाली का तयारी? 1 मिनिट पाहिजे अजून. चला, पुढच्याने तयार व्हायचं आहे. ओके, रेडी शाहीर? अजून 1 मिनिट पाहिजे. व्हेरी गुड वाले. थोड़ा सा इको जाना. लेवल बढ़ा. बेस हेलो कोरस कोरस हेलो माइक कोरस. चला शाहीर, अजून 1 मिनिट पाहिजे का? नको ना? चला, तुमची वेळ सुरू होती आता. चला शिटी.
त्यासाठी जागा करावी. Ah
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, कणाकणा फिरली नाही कधीच ना शेवटचे 5 मिनिटं सुरू आहेत.
भोपाळानं केला सासरी पाठवला साहेबांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त एक गीत सादर करतो साथ देऊ एकनिष्ठेने लाडक्या आमदारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शेजारी साहेबांना लक्ष कोटी शुभेच्छा देऊ शेजारी साहेबांना साथ देऊ बोल श्री गणपती गजानन अखंड तुरे गावदेवी धन्यवाद आयोजकांचे संस्थांचे धन्यवाद रसिक श्रोतेजनांचे धन्यवाद यानंतर होणारं नृत्य आहे बैरी भवानी नृत्य कला पथक पण नाचलं बैरी भवानी भैरीवानी नृत्य कला पथक कृपया आपण रंगमंचावर यायचंय मी शाहीर यानंतर श्री गजानन तटकरे यांनी तयार व्हायचंय. आता भैरी भवानी नृत्य कला पथक यांचं सादरीकरण होणार आहे. भैरी भवानी नृत्य कला पथक कालभैरव नृत्य कला पथक कलासुरी मसला रायगड यांचे शाहीर श्री उदयकुमार लागतील यांना विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे. हा लाईव्ह आहे 50% पाहिजे मला आहे लागणार आहे अगदी आहे दोन लाईन आहे 2 लाईनचं आहे भैरव नृत्य कला पथक कलासुरी मसला रायगड यांनी नुकतीच आपली कला सादर केलेली आहे आणि त्यांचे शाहीर आहेत
उदयकुमार रंजन नागटी यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं यथोचित सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. श्री उदयकुमार रंजन नागटी. तिकीट हवी का तुम्हाला तुमच्या कार्यक्रमाला? मी तुला संध्याकाळी कॉल करू का कार्यक्रमामध्ये? हां, मग व्हॉट्सअप करून ठेवा. यानंतर होणारी कला आहे भैरी भवानी नृत्य कला पथक शाहीर देवेंद्र झिमन. या ठिकाणी आम्हाला जे कार्यकर्ते म्हणून ज्या ठिकाणी लाभलेले आहेत ते अचानक स्पोर्ट्स क्लब यांचे कोणी पदाधिकारी अथवा सदस्य असतील तर त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. अचानक स्पोर्ट्स क्लब. अचानक स्पोर्ट्स क्लबचे खरोखरच आजच्या या कार्यक्रमाला एकदम सुंदर असं रंग भरलेला आहे आणि अतिशय सुंदर सुंदर कला या ठिकाणी सादर होत आहे. आता सुरू होणारी कला आहे भैरी भवानी नृत्य कला पथक शाहीर देवेंद्र झिमन. आणि आपल्याला सांगायला आनंद होतोय की यानंतर एक आकर्षण म्हणून यशवंतकार महिला मंडळ महिला नाच मंडळ यांचं देखील या ठिकाणी स्पर्धेच्या व्यतिरिक्त एक मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार आहे. ढोलकीपट्टू साहित्य केळकर हे कुठे असतील त्याला विनंती आहे की आपण खरोखरच ढोलकीपट्टू यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. शाही रेडी झालं का? हां ठीक आहे. तयार झालं की सांग. हॅलो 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 शाहीद तयार.
वेळ सुरू होते आता.
या विश्वाचा गणरायाबद्दल करतो. कलेची देवता नटेश्वराच्या चरणी नतमस्तक माझं ग्रामदैवत धनी केदारली आई सुबाई देवी या मुंबई नगरीची माता मंबा देवी तिच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी आदरणीय आशिषजी शेलार साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं पाटील साहेबांनी आजचा जो शक्तिप्रयाच्या स्पर्धा होणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी प्रशिक्षण होत आहे आणि माझ्या तमाम शिक्षण बघण्यामध्ये शाहिरीबद्दल गुरुजी वर्ग शिष्य वर्ग यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, कोकणची लोककला आहे, संगीतकार आणि सगळ्या माझी जी पूर्ण ग्रुप आहे याच्या साथीनं काही भेदभावानी नृत्य कलाबद्दल तेवढं माझा जिल्हा रत्नागिरी मित्रांनो जेवढा नव्हे वेदी बाकी मी सेवा माझी तुमच्या चरणाशी उचू करणार आहे. चांगली साथ असू द्या असं अपेक्षित आहे. गुरु म्हणजे तुम्हाला मायबाप म्हणून त्यांच्या चरणावर माझी येताडी होतोय. धन्यवाद या विद्यार्थी गुण मी गायले याची देही याची डोळा सद्गुरू पाहिले. याची देही याची डोळा सद्गुरू पाहिले.
श्री गणपती गजानन हरी रवळनाथ सुबाई देवी अखंड हाता सोळीचा बाबुरेगडे घराण्याचा एक बोलतो रे गणपती बाप्पा दैचा सागर कृपेची आस आहे तुझ्यामुळे गणराया या हृदयात श्वास आहे सेवा करतो हा तुझा वेडा वाकडा दास आहे अरे म्हणून गणदेवा तुझतो हा सेवक तुझा खास आहे मित्रांनो बाहेर नसे बघा दर्शन द्या वेळ मला गणराया दर्शन द्या वेळ मला
माझी राधा नंदहरी यमुना गिरी करतो तुला नंदहरी यमुना गिरी करतो तुला
आदरणीय सिटी सैनिकच्या वाढदिवसानिमित्त आजचा कार्यक्रम आयोजित आहे. 2 ओळींचं सैनिक आहे नामदार ते दमदार स्वप्न केली त्यांनी साकार आहे ते नामदार ते दमदार स्वप्न केली त्यांनी साकार तिला जगते आधार असा खंबीर नेता निर्माण झाला. आशीष दादाजी शेलार असा गंभीर नेता निर्माण झाला. आशीष दादाजी शेलार खरोखरच खूप छान. अगदी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्याला एक नाल वाजवणारे जे आहेत त्यांचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. एवढ्या लहान वयातच त्यांनी जी कला आहे ती अवगत केलेली आहे. खूप छान आहे. आणि श्री झिमन साहेब, देवेंद्र झिमन, शाहीद देवेंद्र झिमनजी आणि नालके, आपण जरा व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर लगेच शाहीर श्री गजानन तटकरे आपण या ठिकाणी लगेच यायचं आहे. मॅडम आहे का? ठीक आहे, ओके. या ठिकाणी देवेंद्र झिमन आजचे जे शाहीर होते यांच्याकरता अनाजी गुरव साहेबांनी रोख 1000 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. आणि मी अनाजी गुरु साहेबांना विनंती करेन की आपण श्री देवेंद्र झिमनजी आणि त्यांचे नालके यांना देखील एक स्मृतिचिन्ह द्यावा. देवेंद्र झिमनजी आपण इकडे या, व्यासपीठावर या. तसे ढोलकीपट्टू, आपलं नाव माहिती नाही परंतु साहिल केळकर, साहिल केळकर, खूपच एकदम छान. हातामध्ये जादू आहे तुझ्या यार. हे 1000 रुपयाचं बक्षीस.
जय हनुमान नागकोंडा आलेला आहे का? जय हनुमान नागकोंडा जे मगाशी या ठिकाणी उपस्थित नव्हतं ते आलेलं असेल तर त्यांनी कृपया नोंद घ्यायची आहे. जय हनुमान नागकोंडा. आणि यानंतर आता एक आपला प्रेक्षणीय कार्यक्रम होणार आहे आणि तदनंतर आपण शाहीर गजानन तटकरे आपण तयार राहायचं आहे. पवनपुत्रचे आगरी बॉईज स्पोर्ट्स क्लबचे कोणी असतील तर त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठाला यायचं आहे. आगरी बॉईज आगरी बॉईज विराट मोरे आणि त्यांचे इतर सहकारी खरोखरच आजचा जो हा मैदान आहे तो या खेळाडूंनी आमच्यासाठी काय केलेला आहे कारण का दररोज त्यांची प्रॅक्टिस इथे चालू असते पण 2 दिवस त्यांनी ती प्रॅक्टिस बंद केलेली आहे. तसेच आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी गणेश क्रीडा मंडळ ह्यांनी देखील या ठिकाणी सहकार्याला दिलेला आहे. त्यांना देखील या ठिकाणी आम्ही त्यांचा यथोचित सत्कार करू इच्छितो. गणेश मंडळाचे कोणी असतील तर घाणेकर आलेले आहेत. गजानन तटकरे रमेश घाणेकर यांचे पुत्र चला आपण शाहीर गजानन तटकरे यांचा या ठिकाणी सादरीकरण पाहूया. स्पर्धक आहे आणि स्थानिकांचा जो काही कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार त्याला थोडं आपण या ठिकाणी स्थगिती देऊया कारण शाहीर गजानन तटकरे यांची पूर्ण तयारी आता झालेली आहे. चला गती द्या. स्पोर्ट्स क्लब यांचे कोणी असतील तर त्यांना देखील विनंती आहे आपण व्यासपीठाला यायचं आहे. परंतु यानंतर जे गजानंद मारुती तटकरे तुरेवाले शाहीर पवनपुत्र ए विंग जे कोणी पदाधिकारी असतील तर त्यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच दत्त मंदिर स्पोर्ट्स क्लब तसेच पवनपुत्र बी विंगचे जर कोणी असतील तर पदाधिकारी त्यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपलं देखील सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. तसेच पवनपुत्र सी विंग अभिजित पाटील. चला 5 मिनिटांमध्ये आपली तयारी करून घ्या. शाहीर गजानन तटकरे यांच्या या ठिकाणी सादरीकरण आपण पाहणार आहोत. आतापर्यंत प्रत्येकच शाहिराने अतिशय जबरदस्त असं आपलं सादरीकरण देखील सादर केलं आहे. पाटील फोटोग्राफर शाहीर आपली गाण्याची मस्त मजा करे काय यार असं करून नाचायला काम आहे आपला सर्वांचा काय काम बीबीचे राजू घोसाळकर किंवा अजित माळेपैकी कोणी असेल तर त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. मस्त मजा करून मस्त शाहीर गजानन मारुती तटकरे गव्हाणे
कोळीवाडी झाली तुमची मला सांगतो बरोबर आहे. हॅलो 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 स्पर्धकांपैकी श्री पालेश्वरी नृत्यकला पथक आपण देखील तयार व्हायचं आहे. श्री पालेश्वरी नृत्यकला चला तुमची वेळ सुरू होते आता. नमस्कार मंडळी, नमस्कार. प्रथमतः साऱ्या विश्वाचा दैवत श्री गजानन याच्या चरणी नतमस्तक होऊन ग्रामदेवता श्रीदेव राघोबा या मुंबईची मुंबादेवी आणि विरारची कुलदेवी माता या देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानांचा मुद्रा करून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री संतोष पाटील साहेब स्पर्धा प्रमुख यांनी आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून विठ्ठल रखुमाई नाच मंडळ ढवळी गवळीवाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी आमच्याकडून श्री आशिष शेलार साहेब यांना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. त्याचप्रमाणे माझे पंच म्हणजे परमेश्वर या पंचांना सुद्धा मानाचा मुद्रा आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी या सात संगीता सहित कार्यक्रमाला सुरुवात करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कविवर्य आमचे बाबा मधुकरजी पंधेरे यांना सुद्धा शाहीर नावाचा मुद्रा आणि आमच्याच तालुक्यातील या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमच्या तालुक्यातील श्रीयुत आनाजी गुरव साहेब यांना सुद्धा मानाचा मुद्रा करून या सर्व व्यासपीठाला पुन्हा एका मानाचा मुद्रा करून तवाला सुरुवात करतोय बघा कशी धन्य धन्य श्री गुरुराया अर्पण करितो चरणी काया ढोलकी छाया ठेक्या संग अहो नाचा लाया भरते रंग धरा कृपा छाया या शिष्य गणाला आशीर्वाद
कसा जीवा शिवाचा जीवा शिवाचा जीवा शिवाचा खेळ तुझ प्रती त्रिभुवन डोले तुझ भोवती भोवती त्रिभुवन डोले तुझ भोवती या ठिकाणी स्तवन आणि गण झालेला आहे. गवळणीला सुरुवात करतोय. बघा काय म्हणायचं. गोकुळची गवळण राधा कृष्णाचा लागून राधा. गोकुळची गवळण राधा कृष्णाचा लागून राधा. मोरी स्वराने तृप्त का हरिराया धीरे हृदयी मोरी स्वराने तृप्त का हरिराया धीरे हृदयी
घेतो. कसं आहे बघा, प्रत्येक आई वडिलाला वाटतं की आपला मुलगा असा कोणतरी व्हावा, त्याची निष्ठा एकच असावी जशी आशिकी शेरा साहेबांसाठी, अशी कर्तृत्व चांगलं पाहिजे. म्हणून बघा काय म्हणतात,
गजानन तटकरे यांनी व्यासपीठात यायचं आहे. यशवंतकार महिला मंडळ या ठिकाणी आपला नृत्य नाच सादर करणार आहे. भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभेच्या वतीने सर्व कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. ही कोकणातील कला आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहतोय. ही लोकपावली कला, हे कलाकार आपली कला या ठिकाणी जागृत करून नाचा सामना कसा असतो हे थोडा आवाज वाढव ना बाबा. काय मिळतो माहेश्वरी नृत्य कला पथक तसं नाही ते म्हणूनच कॉल. आपण तयार राहायचं आहे कारण आपण आता एक स्थानिक कार्यक्रम या ठिकाणी सादर करत आहोत. फक्त 10 मिनिटाचा आपण या ठिकाणी मध्यंतरी एक कार्यक्रम या ठिकाणी आपल्यासमोर सादर होणार आहे. जबरदस्त सादरीकरण खास आकर्षणाचा विषय ठरणार आहे. तोपर्यंत माहेश्वरी नृत्य कला पथकाने तयार राहायचं आहे. माहेश्वरी तदनंतर आबाजी कला पथक, कला वैभव रोहिणी आणि अजून एक जे मगाशी उपस्थित होते ते जय हनुमान. सर्व कलाकारांना विनंती आहे की ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे. वेळेचं बंधन आहे, याची कृपया थोडी नोंद घ्यायची आहे. फार वेळ लावून हे निलेश बाबा बुवा जा ना. मला वाटतं स्थानिक महिलांचा नृत्याविष्कार या ठिकाणी आपल्यासमोर सादर होणार आहे. आपण त्यांना सर्वांना जोरदार प्रतिसाद देऊया. महिलांसाठी खास या ठिकाणी निबंध देऊन महिला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी वांद्रे विधानसभेच्या वतीने सर्व कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व हौशी कलाकारांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सुडकोळी नाथ मंडळाचा पण प्रतिनिधी असेल त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सुडकोळी नाथ मंडळ, आगवाडी, करंजविरा यांचे जो प्रतिनिधी असतील त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. करंजविरा ग्रामस्थ मंडळ यांचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. लक्ष घे ना मोबाईलवरती लवकर. बागवाडी ग्रामस्थ मंडळ याचे प्रतिनिधी पण असतील त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. करंजविरा मंगेश ठाकूर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. लाडके आमदार आशिष शेलार यांच्या सौजन्य या ठिकाणी जागतिक नसाचा जगी सामने या ठिकाणी केलेला आहे. जगातील कला या ठिकाणी आपण पाहतोय. या कलेला अनन्य सामुदायिक महत्व आहे. गौरी गणपती आज नृत्य नाचाचा कार्यक्रम चालू होतो.
भारतीय जनता पार्टीने आशिष शेलार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला आमंत्रण केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच संतोष पाटील यांचे मी मनपूर्वक आभार.
देवा आले मी गुणगारा येईनाच तगडराया देवा आले मी गुणगारा येईनाच तगडराया देवा आले मी गुणगारा येईनाच तगडराया तुम्हाला